महापालिका सत्ताधाऱ्यांनी आरक्षण उठवण्याचा घातलेला घाट सर्वपक्षीय कृती समितीने आंदोलन करून उधळून लावला। महापालिका सत्ताधाऱ्यांनी आरक्षण उठवण्याचा घातलेला घाट सर्वपक्षीय कृती समितीच्या आंदोलनामुळे उधळण्यात आला। उपसूचनाद्वारे महापालिका क्षेत्रातील अनेक आरक्षण उठवण्याचा हा घाट सत्ताधाऱ्यांनी घातला होता। या गैरकारभाराविरुद्ध सर्वपक्षीय कृती समितीने आवाज उठवल्याने महापौरांनी हा निर्णय मागे घेतल्याचे जाहीर केले आहे। महापालिकेसमोर आज आंदोलन करण्यात आले। यावेळी सतीश साखळकर, माजी आमदार नितीन शिंदे, नगरसेवक शेखर माने, महेश खराडे, अशरफ वांकर, अमर पडवळकर, अनिल शेटे, महेश पाटील, पृथ्वीराज पवार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते। अनेक आरक्षण बेकायदेशीर उठवण्याचा सपाटा गेले 4 वर्षांमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या एक ठराविक टोळीनं मोठ्या प्रमाणात कारभार सुरू केलेला आहे। या कारभाराविरोधात आम्ही महापालिकेमध्ये सातत्याने आवाज उठवतोय। त्याचप्रमाणे आज सर्वपक्षीय कृती समितीतर्फे ही जर सातत्याने आरक्षण आपण उठवत असाल तर आरक्षण टाकलेला विकास आराखडाच रद्द करा। या अनुषंगाने त्या विकास आराखड्याची होळी करण्यात आली। सर्वपक्षीय कृती समितीची मागणी रास्त आहे। खरं वास्तविक सत्ताधाऱ्यांना या शहर विकासाचं भान नाही, फक्त स्वहित साधून आरक्षण उठवण्यास सपाटा लावलेला आहे। या पुढच्या काळात रस्त्यावर उतरून सर्व पक्षाच्या माध्यमातून असो, शिवसेनेच्या माध्यमातून असो, आम्ही अशा टोळक्याला वेळेच आवरणार आहे। त्यामुळे आरक्षणाचा बाजार कुठल्याही परिस्थितीत होऊन देणार नाही। याच निमित्ताने आम्हाला सांगावं असं वाटतं की आयुक्तांची अवस्था गोंधळलेली आहे। ती गोंधळलेल्या अवस्थेतून आयुक्तांनी बाहेर पडावं व शहरामध्ये काय चाललंय, महासभेमध्ये काय चाललंय याचं डोळे उघडून पाहणी करावी व प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून प्रामाणिकपणे जनतेचं काम करावं व त्यातूनच ह्या शहराचा विकास होणार आहे। अन्यथा शहर अधोगतीकडे वाटचाल चालू आहे, तशीच राहणार आहे। त्याला कारणीभूत आयुक्त पण असणार आहेत। त्यामुळं जनरेटर नेऊन आम्ही ही सगळी त्यांची नियमबाह्य कृती भविष्यात आम्ही थांबवणार आहे।